पोलीस आयुक्तांशी मी दोन कारणाने भेट घेतली. हॅपी होम सोसायटीला लागून जी गोसावी वस्ती आहे, त्या गोसावी वस्तीमध्ये त्या वस्तीतल्या लोकांना, काही तरुणांचा अशी कुठल्याही वस्तीमध्ये एखाद्या चांगल्या सोसायटीमध्ये असतात अशी काही न्यूसन्स निर्माण करणारे, गुन्हेगारी डायरेक्ट म्हणता येणार नाही, परंतु त्यांच्या एकूणच वाढदिवस आहे, डीजे लावा, रात्री उशिरापर्यंत कट्ट्यावर गप्पा मारत बसाय, असा खूप तक्रारी येत होत्या गोसावी वस्तीमधल्या सुद्धा आणि हॅपी होम सोसायटीमधल्या. त्यामुळे आधी आम्ही डी सी पी गायकवाड मॅडमची भेट घेऊन अशी सूचना केली होती की तिथे एखादी पोलीस चौकी जर असली, पोलीस स्टेशन नाही, तर एक सायकोलॉजिकल फिअर निर्माण होईल आणि त्यात आम्ही सगळं सहकार्य करायला तर ती चौकी आम्ही बांधून देऊ. तिथे जे 8 तासाला 2 जणं अपॉईंट करायला लागतील, त्यांच्या सॅलरीच्या विषयामध्ये जी प्रोव्हिजन असते, आपण पैसे भरायचे असतात प्रायव्हेट सिक्युरिटी, हे सगळं करू. ती फाईल आता आली आहे सिपिंगकडे, त्याच्या पाठपुराव्यासाठी मी आलो होतो आणि त्यांनी मान्य केलं की तुम्ही जागा अवेलेबल करून द्या, आपण लगेच सुरू करू. दुसरा मुद्दा होता सिपिंगशी बोलण्याचा, वाढतं कोरोनाचं प्रमाण. कोरोनाच्या वाढत्या प्रमाणामध्ये लॉकडाऊन हे उत्तर नाही. आता लॉकडाऊन केला तर तुम्ही 1 रुपयाचं पॅकेज देणार नाही, 1 वर्षभर लोक कसे जगले हे मातोश्रीत बसून कळणार नाही. त्यासाठी पूर्वी जसे कपडे बदलून वस्त्या वस्त्यांमध्ये राजा फिरायचा, तसं फिरायला लागेल. कारण तुम्ही मुख्यमंत्री म्हणून फिरला की तुमच्याबरोबर ताफा असेल आणि कोण तुमच्याशी मोकळेपणे बोलणार नाही. तर तुम्ही प्रामुख्याने झोपडपट्ट्यांमध्ये जा, जिथली प्रत्येकन प्रत्येक झोपडी ही काहीतरी दिवसभर काम करून मगच संध्याकाळी जेवत असते, तर त्यांना काही तुम्ही दिलं नाही. आणि आता 2-3 महिने बरे गेले, तोपर्यंत कोरोनाचं प्रमाण वाढलं तर तुम्ही पुन्हा लॉकडाऊन करणार. त्यामुळे काळजी घेऊन लोकांनी आपलं नित्याचे व्यवहार चालू ठेवले. नाईट कर्फ्यू मान्य, कोणाला रात्रीचं बाहेर पडायचं असतं? ज्यांना बाहेर पडायचं होतं असतं ते तुमच्याबरोबरच आहेत, ज्यांना नाईट लाईफ हवं असतं. सर्वसामान्य माणसं लाईट लाईफ वगैरे नको जाय, त्याला 7 च्या आत घरातच जायचं असतं. त्यामुळे तुम्ही 7 करा 8 करा 9 करा काय ते करा, पण दिवसभराचे जे दिनक्रम आहे ते चालूच राहिले पाहिजेत. तुम्ही टेस्टिंग वाढवल्या पाहिजेत, ज्याला काही लक्षणं नाही त्याचे रांगेने टेस्टिंग करा ना. आता टेस्टिंग तर 200 रुपये आणि 250 रुपयावर आलेलं आहे, लोक पे करतील. टेस्टिंग करा, लवकर डिटेक्ट करा, लवकर ट्रीटमेंट करा, ट्रीटमेंटची सेंटर वाढवा. जगामध्ये 167 प्रकारचे आजार आहेत, ते आजार झाल्यानंतर माणसाने ॲडमिट व्हायचं असतं आणि बरं व्हायचं असतं. कोरोनाच्या बाबतीत थोडी काळजी काय, तो जरा तो जास्त संसर्गजन्य मान्य आहे मला, मास्क लावला पाहिजे, सारखे हात धुतले पाहिजे, सोशल डिस्टन्सिंग असलं पाहिजे, सगळं मान्य. पण तरी ते करून सुद्धा पुन्हा तुम्ही घरी बसा हे आता काही शक्य नाही. आणि त्यामुळे मी सिपींना ही सूचना करायला आलो होतो. त्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या की काल 10 जणं त्यांचे इन्फेक्ट झाले आहेत, मग आपोआप 100 जणांना त्यांना अलगीकरणामध्ये ठेवायला लागतं. हे सगळं मान्य आहे, पण लॉकडाऊन हे काही उत्तर नाही. कालच मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले प्रशासनाला की लॉकडाऊनची तयारी करा. आम्ही लॉकडाऊनला कडाडून विरोध करू, आणि आम्ही काय विरोध करणार, सर्वसामान्य व्यापारी, सर्वसामान्य कामगार. काल मी खूप सुंदर फिल्म बघत होतो, छोटीशी फिल्म आहे, आपणही बघितली पाहिजे. त्यात त्यांनी हा जो असंघटित कामगार आहे, खूप सुंदर त्यांनी त्याच्यामध्ये शूटिंग पण दाखवले आहेत, हा असंघटित कामगार कसं देशाची फार मोठी GDP तयार करत असतो, GDP तयार करतो. आणि मग त्यांनी वेगवेगळे अँगल्स दाखवले, त्याची मॅनेजमेंट कशी असते, मग मॅनेजमेंट गुरु वगैरे लांब ते त्यांची मॅनेजमेंट कशी करतात, सीझन वाईज प्रॉडक्ट कसे विकतात, सगळ्यांची वाट लागेल. आणि त्यामुळे काळजी घेण्याचं, तुम्हाला जे जे काय काढायचं नवीन तंत्र ते काढा, पण लॉकडाऊनला व्यापारी विरोध करणार, प्रामुख्याने हातावर पोट असणारे विरोध करणार. मग तुम्ही डिक्लेअर करा की हातावर पोट असणारी महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1 कोटी जनता आहे, 1 कोटीच्या आसपास असेल. हमाल, फेरीवाले, घरी काम करणारी माझी ताई, रिक्षावाले, या सगळ्यांना तुम्ही दर महिन्याला 5,000 रुपये पॅकेज द्या. ते 10,000 रुपये कमवत असेल, तुम्ही 5,000 द्या, काहीच देणार नाही आणि म्हणणार घरी बसायला नाही म्हणा. आणि यात आणखीन एक प्रश्न की अमित शहांनी भेट नाकारलेली नाही आहे. नाही, अशा ह्या स्तरावरच्या भेटी या खरं म्हणजे नियमितपणे होतच असतात. भारतीय संस्कृती हेच सांगते की बा राजकारण राजकारणाच्या जागी राजकारणाव्यतिरिक्त आपण भेटलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये ते अलीकडच्या ह्या वर्षात जरा कमी झालं आहे. विरोधक आणि सत्ताधारी हे दुश्मन, आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी जे जे केलं, चांगलं जे जे केलं, त्याला पण स्टे देऊन टाकायचं. आणि त्यामुळे अशा प्रकारची भेट म्हणजे काही ना काही राजकीय चर्चाच असेल असं नाही,
असं म्हणतात की पवारसाहेब अहमदाबादला कुठे कार्यक्रमाला गेले होते, अमितबाई प्रवासातून घरी गेले होते, त्यामुळे भेट झाली असेल. भेट झाली आहे ह्याबद्दल दुजोरा दिला जातो आहे जरी राष्ट्रवादी, तर राष्ट्रवादीमध्ये झाली नाही झाली नाही झाली नाही याची मोठी जी स्पर्धा लागली आहे ते तसं दाखवते की झाली आहे झाली आहे झाली आहे. आता झालं आहे काय मला माहित नाही. अधिकृत माहिती आहे का? नाही नाही तुमच्यासारखाच मला अमितभाईंच्या एका वाक्यामुळे वाटतंय. अमितभाई म्हणाले की अशा भेटी जाहीरपणे सांगायच्या नसतात. अमितभाई इतके शुरू आहेत की त्यांनी सांगितलं असं की अशी कोणी भेट नाही हुई आहे. ते दुसरं वाक्यही बोलत नाहीत, ते कमी शब्दांमध्ये बोलतात. पण ज्या अर्थी ते कमी शब्दामध्ये असं म्हणाले की अशा प्रकारच्या भेटी आहे जाहीरपणे सांगायच्या नसतात, त्या अर्थी ती भेट झाली आहे. काय झालं आहे माहित नाही. पण यावर तर्क वेळची आहे, या भेटीची वेळ तुम्ही म्हटलं की हे रुटीन असतं, विरोधी पक्ष सत्ताधारी भेटत असतात, या भेटीची वेळ, भेटीच्या जागा, या सगळ्या गोष्टी काहीशा सस्पेन्स वाढवणार आहेत, काही संकेत देणार आहे. काही प्रेझेन्स ज्या ज्या व्यक्तींचे होते, उद्योगपतींची नावं येतात, या सगळ्या गोष्टी पाहता याच्या मागे काही पॉलिटिकल मुव्हमेंट आहे का किंवा नेमकं काय याबाबत तुम्हाला काही संकेत वगैरे आलेत का? काही तुम्ही सारखं मला मला पडेल किंवा राहील जाईल, मला कुठलेही संकेत मिळालेले नाहीत. आणि साधारणतः अमितबाईंची निवांत भेटण्याची वेळ ही अशीच रात्री उशिरा असते. म्हणजे कधी म्हटलं तर ते म्हणे की आहो रात्री 11 वाजे 11 वाजे म्हणजे 1 वाजेपर्यंत ती भेट चालणार. त्यामुळे त्यांची भेट एकादशी रात्रीची होणं म्हणजे थोडी निवांत होणं. पण पवारांची एवढी निवांत का झाली, मग ती अहमदाबादमध्ये का झाली, एका इंडस्ट्रियलिस्टच्या घरी का झाली, हे सगळेच प्रश्न अनुत्तरित आहेत. तुमच्यासारखंच मी पण अनभिज्ञ आहे. तुम्हाला काही भूमिका काही वेगळी भूमिका घेतली समजा भाजपने राष्ट्रवादी सोबत जाण्याची किंवा काय, तुम्हाला ती मान्य असेल का? नाही नाही, मी एक सच्चा स्वयंसेवक, सच्चा कार्यकर्ता आहे, त्यामुळे श्रेष्ठी जे ठरवतील ते मान्य करायचं, ते पक्षाच्या हितातच असतं. मला नेहमी एक कवितेची एक ओळ फार लक्षात राहिलेली आहे, नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा द्यायची तसे त्याने इच्छा व्यक्त करायची असते. आणि तेवढी श्रद्धा त्याच्या इच्छेवर आपली असायला लागते की ही इच्छा ही देशहिताची आणि समाजहिताची आणि राज्यहिताची असेल. त्यामुळे अमितबाई जो निर्णय करतील, आमचे जगत प्रकाश नड्डा जो निर्णय करतील, आमचे मोदीजी निर्णय करतील, तो आम्हाला सगळ्यांना मान्यच असेल आमच्या पक्षामध्ये. हे नवीन काय ठरवलं तुम्ही असं मांडण्याची पद्धत नाही. थोडंसं पलीकडे नाही, आमच्या नेत्यांची निष्ठा टोकाची विचारांशी असल्यामुळे आमची त्या नेत्यांवर आहे म्हणजे विचारांवर आहे. थोडं तिकडे सरकार नाही, मी पण नवाब मलिकांच्या ट्विटवरूनच मला कळलं की ते आजारी आहेत. त्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कोणीही आजारी असेल तर त्याच्या तब्येतीला आराम पडावा अशी प्रार्थना करायची असते. मी पण महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीला, तुळजाभवानीला प्रार्थना